रुचिताज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मालवणी पद्धतीने सोलकढी कशी बनवायची ते पाहणार आहोत। उन्हाळा सुरू झालेला आहे, थंडगार पित्तनाशक अशी सोलकढी सर्वांनाच प्यायला आवडेल। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये ओल्या नारळाचा चव आहे हा घालून घ्यायचा आहे। 1 कप ओल्या नारळाचा चव आहे। सोलकढी बनवण्यासाठी ओल्या नारळाचाच वापर करायचा आहे। यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा आम्ही बारीक कट करून घेतलाय, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची घेतली आहे। ही मिरची जास्त तिखट आहे म्हणून मी एकच घेते। पाव चमचा जिरं, हे जिरं मी थोडंसं भाजून घेतलंय, याने कढीला खूप छान चव येते। नक्की ट्राय करून बघा। आता आपण यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत। मी इथे 1 ग्लास कोमट पाणी घालते। कोमट पाणी घातल्यानंतर नारळाचं जे दूध आहे ना ते जास्त घट्टसर येते। यात आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय। याचा आता आपण नारळाचं दूध काढून घेऊया। मी इथे एक बाउल घेतलाय, त्यावर एक अशी गाळणी ठेवायची। त्यावर सुती कापड ठेवायचंय। सुती कापड ठेवल्याने जे नारळाचं दूध काढत असताना जे बारीक कण असतात ते डायरेक्ट दुधामध्ये पडणार नाही, त्यासाठी आपण कापडाचा वापर करायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचे आहे। उरलेला नारळाचा जो चव आहे हा पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता, पहिल्या वेळेला काढलेलं नारळाचं दूध हे जास्त घट्ट येतं, जाडसर असतं। पण पुन्हा याच्यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत। मी इथे 1 ग्लास पुन्हा कोमट पाणी घातलंय। आता हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे। तर त्याच पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा नारळाचं दूध काढून घ्यायचे। असं आपल्याला 3 वेळा करायचे। अशा पद्धतीने आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचे। तुम्ही बघू शकता की 3 वेळा मिक्सरला लावून पुन्हा त्याचं दूध काढून घेतले। जेवढ्या प्रमाणात मला दूध निघाले, जी कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त जाड पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी आहे। आता यामध्ये आपण आगळ घालून घ्यायचे। मी ते आगळ माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी आगळचा वापर करते। तुमच्याकडे आगळ नसेल तर कोकम 1 तास गरम पाण्यात भिजत ठेवायची आणि त्यानंतर त्याचा आगळ काढून घ्यायचा आहे। कोकम कोणत्याही वाण्याच्या दुकानात तुम्हाला मिळून जातील। मी ते आगळाचा वापर करते, माझ्याकडे आगळ अवेलेबल होता म्हणून मी आगळ वापरते। आता हा आगळ आपण काढून घेतलेल्या या नारळाच्या दुधामध्ये मिक्स करणार आहोत। मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलाय। ते पण किती छान एकदम गुलाबी कलर मस्त आलाय। त्यासाठी मी कलरसाठी काही वापरलेलं नाहीये। यामध्ये आता आपण पाव चमचा साखर टाकणार आहोत। साखर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता।
चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मिक्स करूयात. अशा प्रकारे आपली तयार आहे थंडगार पित्तनाशक सोलकढी. याला आता आपण सर्व करूया. तयार आहे आपली थंडगार पित्तनाशक अशी सोलकढी. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.